मंडळी उद्या असा नागपंचमी तुमका सगळ्यांका माहितीच असा. आमका सगळ्यात मोठा काम असता ता म्हणजे आमचा देवघर झाडूचा असता. आणि मंडळी आम्ही जर राहतो ना तर आमचा देवघर नाही, आमच्या घराक जर लागान असा तर देवघर असा. तर आज कामातनं पण फ्री होते तर म्हटलं ह्या काम मीच करून टाकते, झळझळीत घर झाडून देते. पटापट मंडळी काम कंप्लीट करून टाकले. घर फायनली व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. ह्या तर आता झालाच, पण चतुर्थीच्या अगोदर परत एकदा पूर्ण घर व्यवस्थित झाडू गया आमका. काम कंप्लीट केले आणि परत एकदा वरच्या घराकडे येले. सगळं साहित्य इकडनं नेलेलं आहे इकडे घेऊन येले परत. याची माझ्या बघा मस्त आराम करायचो, काही टेन्शन नाही. काम करून आपण रंगलेलो त्यामुळे परत एकदा आंघोळ केलंय मस्त. आणि तोपर्यंत आमचा टाइम झालेलो जेवणाचा. आमच्याकडे रेग्युलर नॉनव्हेजच असतं, ज्याची त्याची मर्जी असं. मी तर मंडळी श्रावण पाळतले, मस्त डाळ भात आणि यात चटणी होती खोबऱ्याची. ताव मारले, त्यानंतर शिरोसोबत संध्याकाळपर्यंत थोडंसं टाइमपास केलंय. त्यानंतर संध्याकाळची पूजा वगैरे केलो आणि मंडे आता आपण जाऊचं असं मित्राकडे माझ्या नागोबा आणू. जाताना आमका 2 गाडी घेऊन जाऊची, एक स्टॉलवरती मिलिंदबाईकडे देऊची असं आणि एक गाडी घेऊन आम्ही रिटर्न येतलो. मोठी गोष्ट पावसाचो आमच्याकडे तर दिसा नाही होतो, पण कुडासाठी थोडंसं पाऊस दिसा होतो. इकडे येल्यानंतर चालू पण झालेलो. नागोबा वगैरे घेतले, मित्रासोबत थोड्या गोष्टी मारल्या, नंतर डायरेक्ट आम्ही घराकडे येलो. आम्ही तर नागोबा बघितलेलो, आईने बघूक नाही होतो. कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.